सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि जे बेलचं चिन्ह दिसतंय त्याला प्रेस करा. याने तुम्हाला मी जे नवीन नवीन रेसिपीज दाखवते त्याचं नोटिफिकेशन मिळून तुम्ही माझी एकही नवीन रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे मी तुम्हाला फ्रूट सॅलड न दाखवता स्प्राउट सॅलड दाखवणार आहे. खूप हेल्दी, टेस्टी, प्रोटीन, फायबर, विटॅमिन सगळं आहे या रेसिपीमध्ये. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकता. खूप हेल्दी आणि पटकन बनणारी रेसिपी आहे ही. आणि यापूर्वी फ्रूट सॅलडची रेसिपी पण मी टाकलेली आहे, एकदम डिटेल व्हिडिओ, तो तुम्ही पाहू शकता. तर रेसिपी आपण आता चालू करूया. त्यासाठी इथे मिक्स स्प्राउट्स घेतलेले आहे मी. तुम्हाला जे स्प्राउट्स म्हणजे मोड आलेले कडधान्यांचं सॅलड मी इथे दाखवणार आहे. तर इथे मिक्स मोड आलेले कडधान्य घेतलेले आहे. तुम्हाला जे आवडत असतील, जे तुम्ही खात असाल ते तुम्ही इथे घ्यायचे आहे. यात मी मूग, मटकी, वाटाणा, सगळं हिरवा चणा सगळं घेतलेलं आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये घालण्यासाठी भाज्या आणि सोबतच फळं पण ठेवलेले आहे मी. तर आता काकडी घेतलेली आहे मी इथे चिरून बारीक. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर पत्ताकोबी लंबी बारीक चिरून घेतलेली आहे. डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे. मोसंबी घेतलेली आहे. पियर घेतलेला आहे आणि सेफ घेतलेला आहे. त्याचबरोबर आता ह्या भाज्यांमध्ये नंतर घालण्यासाठी, आपल्याला टेस्टी आणण्यासाठी, चटपटीत करण्यासाठी लिंबू आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच चाट मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार तुमच्या हे तुम्ही चाट मसाला आणि मीठ घालायचं आहे. तर सगळ्यात पहिले मिक्सिंग बाउल घ्यायचं आहे एक. त्यामध्ये आता हे मोड आलेले कडधान्य घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक एक करून सगळे भाज्या आणि फळं इथे घालून घ्यायचे आहे. कांदा घालून घेतलेला आहे, काकडी घालून घेतलेली आहे. कांदा, काकडी, कोशिंबीर, टमाटर हे कोशिंबिरीच्या गोष्टी आहेत. पण त्याचबरोबर याच्यात फ्रूट्स घातलेले आहे. त्याने खूप फायबरयुक्त असं हे सॅलड तयार होणार आहे तुमचं कडधान्याचं. आणि एक एक करून आता ह्या सगळ्या फळं आणि भाज्या मी याच्यात घालून घेणार आहे. जर डायबिटीजचे कोणी पेशंट्स असतील तर त्यांनी याच्यात मोड आलेली जी आपली मेथ्या असतात मोड आलेल्या, त्या पण तुम्ही याच्यात घालू शकता. आणि तुमच्या मनाने दुसरे तुम्ही फळं, पायनॅपल, पेरू खूप छान लागतो, तुम्ही नक्की एकदा टाकून बघा. ते पण तुम्ही तुमच्या मनाने फळं याच्यात ॲड करू शकता. आता सगळं घालून झालेलं आहे आपले फळं आणि भाज्या. त्यानंतर यात लिंबू आता पिळून घेणार आहे. 1 ते 1.5 चमचा लिंबूचा रस याच्यात घालायचा आहे. खूप चटपटीत आणि टेस्ट याला खूप छान येते. लिंबू आणि घातल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. त्यानंतर मीठ घालणार आहे. मीठ थोडंसं कमी घालणार आहे मी, कारण चाट मसाला इथे घालते आहे. आणि मीठ असं पण सॅलडमध्ये जास्त घालायचं नाही. आणि चाट मसाला घालून घेतल्यानंतर आता मी याला नीट मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित सगळी चाट मसाला आणि मीठ सगळं कोट झालं पाहिजे सगळ्या कडधान्याला, भाज्यांना आणि फळांना. असं पण फळांवर चाट मसाला टाकून पण खूप छान लागतात ते. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते मी इथे पहिले. तर सॅलडच्या आता सगळ्या गोष्टी मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या. आणि किती कलरफुल दिसतंय, तुम्हाला अंदाज आला असेल याची चव त्याच्यापेक्षा पण किती छान असेल. नुसतं वाटीभर तुम्ही हे एक मील म्हणून पण रात्रीचं घेऊ शकता. त्यानंतर फायनल थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि उरलेले डाळिंबाचे दाणे मी ठेवले होते ते इथे घालून घेणार आहे. एक वाटीभर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला 2-3 तास आरामशीर भूक लागत नाही. इतकं हेल्दी आणि टेस्टी सॅलड आहे. नवीनच रेसिपी आहे यूट्यूबला, शक्यतो मला वाटतं फ्रूट सॅलडच्या बऱ्याच जणांनी टाकल्या, मी पण टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. पण ही स्प्राउट सॅलडची म्हणजे मोड आलेल्या कडधान्याची सॅलडची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि मोड आलेल्या मेथ्या पण टाकून खूप छान लागतात, त्या पण तुम्ही टाकून खाऊन बघा. तर आता ही मोड आलेल्या कडधान्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी वेगळी वाटली असेल, तुम्ही जर बनवाल त्यानंतर तुमचे एक्सपिरियन्स तुम्ही मला शेअर करा की तुमची रेसिपी कशी बनली होती ते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, कमेंट करून सांगा, शेअर करा. आणि त्याचबरोबर नेहमीप्रमाणे मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याने तुम्हाला मी जे नवीन नवीन रेसिपीज टाकते त्या तुमच्या मिस होणार नाही. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा अशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.